आज ना मी तुम्हाला एक अगदी वेगळी, पारंपरिक, पौष्टिक आणि तरीसुद्धा रुचकर अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आपण करतोय फणसाच्या बियांचे लाडू. सुरुवात करूया. इथे मी आता गॅस ऑन करते. ही जी लोखंडाची कढई आहे ही चांगली तापवून घ्यायची आहे. कढई गरम झालेली आहे. आता इथे मी ह्या 1 कप फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. ह्या ज्या बिया आहेत ह्या आपल्याला सुक्याच भाजायच्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या ज्या बिया आहेत ह्या सगळ्या बाजूंनी सारख्या भाजून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्या पण काढून घेऊया. आता ह्या ज्या बिया आपण भाजून घेतल्यात त्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेल्या आहेत आणि तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर त्यासाठी एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी अगदी 1 टीस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. आता इथे साधारण 15-20 बदाम घेतलेले आहेत, 10-12 काजू. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. काजूचा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे. काजू आणि बदाम भाजून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. हे सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये इथे अर्धा कप खवणलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते घालून भाजून घेऊया. आता इथे खोबऱ्यातला जो ओलावा आहे तो निघून गेलेला आहे. खोबरं हे छान कोरडं झालंय. आता आपण हे काढून घेऊया. ह्या बिया ज्या आहेत ह्या आता व्यवस्थित थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या सोलून घेऊया. जर निघाली नाहीत तर आपण सुरीच्या साहाय्याने ती काढू शकतो. आता ह्या सगळ्या बिया सोलून झालेल्या आहेत. त्या आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बघू शकता या फणसाच्या ज्या बिया आहेत त्या अशा आपण जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. हे जे भाजलेले काजू आणि बदाम आहेत ते काढून घेऊया. हे जे भाजलेलं खोबरं आहे ते सुद्धा काढून घेऊया. पाव कप एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आता ह्याच्यात घालून घेऊया आणि हे सुद्धा आता आपण वाटून घेऊया. ड्रायफ्रूट्स, खोबरं आणि शेंगदाणे हे वाटून घेतलेले आहेत. हे जाडसरच वाटायचं आहे. ह्यात आता अर्धा टीस्पून वेलची पावडर घालून घेते. आता इथे मी मनुका घेतलेले आहेत, त्यासुद्धा घालून घेऊया. आता इथे गुळाची पावडर घेतलेली आहे, ही पाव कप आहे, ती सुद्धा मी आता ह्याच्यात मिसळणार आहे. लाडवासाठीचं सगळं मिश्रण तयार आहे. आता आपण ज्या फणसाच्या बिया मिक्सरला वाटून घेतलेल्या होत्या त्या तुपात छान भाजायच्या आहेत. सगळं एकत्र करायचं आहे आणि लाडू तयार करायला घ्यायचे आहेत. हे एकदम छान खरपूस असं 3-4 मिनटं आपण भाजून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे जे मिश्रण आहे हे आता आपण ह्याच्यात घालायचं. गॅस बंदच आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. पॅन गरम आहे त्याच्यामुळे गूळसुद्धा त्याच्यात वितळला जाणार आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता गरम असतानाच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. जर तुम्हाला वाटलं की हे लाडू वळले जात नाही आहेत तर थोडंसं तूप घालू शकता. अशा प्रकारे फणसाच्या बियांचे पौष्टिक लाडू तयार आहेत. तर हे लाडू नक्की करून बघा, घरच्यांना खायला घाला आणि कसे झालेत ते आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. आणि अशा छान छान पौष्टिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.